नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। सावंतवाडी नगर परिषदेवर भाजप राज। आमदार निलेश राणेंची तत्परता, शाळेची छपराची दुरुस्ती आणि हॉटेल व्यावसायिकांना नोटिसा पाठवून धमकी। आता पाहूया सविस्तर बातम्या। जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे वारे वाहू लागलेत। देवगडात त्यामुळे इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे। देवगडात काय होणार आहे याचा आढावा घेतलाय आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी। राज्य निवडणूक आयोगाकडून मतदानाच्या तारखा निश्चित झाल्या असून 5 फेब्रुवारी रोजी निवडणुका होतील। त्याचबरोबर 7 फेब्रुवारी रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होईल। देवगडमध्ये पंचायत समितीसाठी 14 जागांसाठी निवडणुका होणार आहेत, तर जिल्हा परिषदसाठी 7 जागांसाठी निवडणूक होणार आहे देवगडमध्ये। त्याचबरोबर अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक असून अनेक उमेदवारांना या ठिकाणी बसून देखील त्यांना जे आहे ती आरक्षण पडल्यामुळे तर काही ठिकाणी होता येणार नाही आहे। आरक्षणामुळे त्यांचा त्या ठिकाणी पत्ता जो आहे तो कट झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला नवीन उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला निवडणूक रिंगणात उतरताना आपल्याला पाहायला मिळतील आणि असे अनेक या ठिकाणी उमेदवार इच्छुक आहेत, पण त्यांना त्या ठिकाणी तिकीट जे आहे ते मिळणार नाही आणि या ठिकाणी जे आहे ते निवडणुका होतील, परंतु या ठिकाणी जे नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी यावेळी संधी मिळणार आहे। या निवडणुकांमध्ये नवीन चेहरे असणार आहेत, कारण आरक्षण जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले असून या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे। त्याचप्रमाणे जे इच्छुक उमेदवार होते त्यांचं कुठेतरी या निवडणुकांमध्ये त्यांना जी आहे ती त्यांची संधी हुकलेली आहे। त्यामुळे या निवडणुका जवळपास पाणी असतील, रस्ते असतील, या निवडणुकीच्या विविध प्रश्नांवर या निवडणुका लढवण्यात कोकण सात लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड। सावंतवाडी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी 12 मतं घेत विजय संपादन केलाय। पाहूया। दोन सदस्य निवड करायची असल्याने आणि 2 अर्ज प्राप्त झालेले असल्याने दोन्ही अर्ज नामनिर्देशित सदस्य म्हणून निवड झाल्याचे जाहीर करण्यात येत आहे।
सावंतवाडीच्या उपनगराध्यक्षपदी भाजपचे ॲडव्होकेट अनिल निरवडेकर विराजमान झाले असून विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला उपनगराध्यक्ष पदाची संधी दिल्याबद्दल भाजप नेतृत्वाचे ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी आभार मानले, तर आपला कारभार पूर्णतः पारदर्शक पद्धतीने करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. खूप खूप शुभेच्छा. पत्रकार बंधू, आपण सगळे आलात त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी आपला खूप खूप आभारी आहे. आज 14 जानेवारी 2026 माझी सावंतवाडीसारख्या संस्थांच्या शहरात उपनगराध्यक्ष या पदावर आज बिनविरोध निवड झाली. आपल्याला माहिती असेल की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्ता तयार करणारा पक्ष आहे. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज एवढ्या मोठ्या पदावर केवळ आणि केवळ जर कोणामुळे आला असेल तर तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षामुळे आलेला आहे. मित्रांनो, आज मला या ठिकाणी आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की भारतीय जनता पक्षाने ही जबाबदारी देत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी. मेरिट डिमेरिट. भारतीय जनता पक्षाला यापूर्वी प्रत्येकजण ट्रोल करायचे. काय ट्रोल करायचे? की हा पक्ष म्हणजे जात पात धर्मभेद मानणारा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, मी प्रभाग क्रमांक 10 मधून निवडून आलो, परंतु आज भारतीय जनता पक्षाने अनुसूचित जाती या पर्टिक्युलर प्रभागातून मी निवडून येऊन सुद्धा पक्षाने जे माझ्यासाठी दातृत्व दाखवलेलं आहे, म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की भारतीय जनता पक्ष कधीही जातपात धर्मभेद मानत नाही. मी हे आवर्जून का सांगतो की येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. त्याच्यासाठी तमाम लोकांनी या गोष्टीचा अगदी बारीकरित्या विचार करावा असं मी या ठिकाणी आपल्यामार्फत कळकळीची आणि नम्र विनंती करतो. त्यानंतर आज मी या पदावर बसलोय. सगळ्यात पहिल्यांदा माहिती असतं की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असावी लागते. खरोखरच आज या पदावर पोहोचण्यासाठी मला घरातून जो काही सपोर्ट मिळाला त्या सपोर्टसाठी मी माझ्या फॅमिलीचं, माझ्या बायकोचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. मित्रांनो, आज इथे मी पोचलोय. हे पोचत असताना माझा अगदी जवळचा मित्र कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे विनोद सुरेश राऊळ. या माणसाने हे पद मला मिळण्यासाठी जे काय अतोनात प्रयत्न केले आहेत, त्याच्याबरोबर माझा दुसरा मित्र विलास जाधव हा सुद्धा तिथे अगदी प्रामुख्याने मला त्या वॉर्डमध्ये जास्तीत जास्त हायेस्ट वोट्सने निवडून आणण्यासाठी ते खूप प्रयत्न केले. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला नगरसेवक पदाला 959 मत आहे. दॅट क्रेडिट गोज टू विलास जाधव. कारण त्या माणसाने जी मेहनत केली ती मेहनत मला फायद्याला आली. त्यानंतर हा जो आज उपनगराध्यक्ष पदाचा जो विजय आहे माझा, तो मी माझ्या प्रभाग क्रमांक 10 मधील सगळ्या कार्यकर्त्यांना मी समर्पित करतो. कारण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांनी तयार केलेला पक्ष आहे. आज या ठिकाणी मी अगदी मनापासून या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार प्रकट करतो. कारण या व्यक्तीने माझ्यावर जे काही प्रेम दाखवलं, मी साहेबांना विश्वास देतो की त्यांचा हा जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे तो कधीही विश्वासाला तडा मी जाऊ देणार नाही. भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन असं मी त्यांना प्रॉमिस केलेलं आहे. त्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री नितेशजी राणे त्यांनीसुद्धा माझ्यावर जो आज या ठिकाणी विश्वास संपादन केलं आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्यानंतर या संपूर्ण आपल्या संपूर्ण मतदारसंघाचे खासदार साहेब नारायणराव राणे यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार प्रकट करतो. कारण या सगळ्या माणसांनी जो काय त्यावेळी विजय संपादन केला त्याचं क्रेडिट आणि त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून 11 नगरसेवक आणि स्वतः नगराध्यक्ष मॅडम या निवडून आल्यात. त्यानंतर हा उपनगराध्यक्ष पदाचा खरोखरच आज जर कोण मनापासून कौतुक करण्याचा भाग असेल तर ते माझे टोटल जे 11 नगरसेवक जे निवडून आले. काही लोकांनी असे रूमर्स पसरवलेले की BJPमध्ये मतभेद आहेत आणि त्यांच्यात काहीतरी वैयक्तिक हे होऊ शकतं. भारतीय जनता पक्षाने आज आपल्याला प्रॅक्टिकली त्याचं उत्तर तुमच्यासमोर दिलेलं आहे. प्रॅक्टिकली असं मी काय म्हणतो, आज आपण बघितलं असेल 12च्या 12 वोट्स मला पडलेले आहेत आणि मी
बिनविरोध भारतीय जनता पक्षाचे सगळे नगरसेवक यांचा मनापासून ऋणी आहे, कारण त्यांचं जे सॅक्रिफिकेशन आहे, त्यांनी जे सॅक्रिफाईस केलं त्याचं क्रेडिट आज मला मिळालेलं आहे. त्यामुळे सगळ्या नगरसेवकांचं या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आपल्याला अशी ग्वाही देतो की येणाऱ्या 5 वर्षात नगराध्यक्ष मॅडम आहेत, आज स्वीकृत नगरसेवक सिद्धार्थ भांबुरे झालेले आहेत, त्यानंतर विरोधक जे आहेत त्यांना बरोबर घेऊन येणाऱ्या 5 वर्षात आम्ही सावंतवाडी नगर परिषदेचं कामकाज जास्तीत जास्त चांगलं, पारदर्शक, विदाऊट एनी करप्शन कसं लोकांसमोर करता येईल त्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू आणि जनतेने भारतीय जनता पक्षावर जो विश्वास संपादन केलेला आहे त्या विश्वासाला आम्ही प्रॉमिस करतो की कोणत्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. थँक्यू व्हेरी मच. सावंतवाडी नगर परिषदेत आम्ही चांगल्या कामाला सुरुवात केली आहे. उपनगराध्यक्षपदी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर तर नगरसेवक म्हणून ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे सोबत असल्याचं नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी सांगितलंय. जी निवडून आले आहेत आणि आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण आपल्याला त्यांचं काम तर माहितीच आहे. ते मोठे लॉयर आहे आणि एड्युकेटेड आहे. तर आम्हाला खात्री आहे की आज अनिलजी आहे, सिद्धार्थ भांबुरेजी आहे, जे स्वीकृत नगरसेवकना पद्धतीने आले आहे. तर आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक नगरसेविका चांगलं काम करूया. आम्ही ऑलरेडी सुरू केलं आहे आणि अजून चांगल्या पद्धतीने काम पुढे जाईल. कुणकेश्वर जत्रोत्सवास अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेत. याच पार्श्वभूमीवर पूर्वतयारीनं जोर धरलाय. हे नियोजन नेमकं कसं असेल याबाबत माहिती दिली आहे कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी. नमस्कार. सर्वप्रथम तुमचं आणि तुमच्या न्यूज चॅनलचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, आभार. तर आत्ता म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या 2026 15, 16, 17 फेब्रुवारी जी आमची महास्थानाची स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर कोकणची काशीची जो मोठा महामहोत्सव आहे, म्हणजेच महाशिवरात्र, ही 15, 16, 17 फेब्रुवारी 3 दिवस सलग आहे. त्या दृष्टिकोनातून जो आजचा वाढता ओघ बघता पर्यटकांचा, भाविकांचा, तर यावेळेला भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे आणि त्या दृष्टीकोन येणाऱ्या सगळ्यांच्या सुरक्षतेच्या संदर्भात, तर सगळ्याच ह्याच्या संदर्भात काळजी घेणं आणि त्यांना चांगल्या प्रकारे मनप्रसन्न दर्शन देणं आणि सगळ्या इथल्या ज्या काय सुविधा असतील त्या सगळ्या, मग स्वच्छता असेल, पाणी व्यवस्था असेल किंवा आणि ज्या काय राहण्याच्या सोयी असतील, भक्तनिवास असेल, स्वच्छतागृह असेल, ज्या काय गरजेच्या सोयी आहेत त्या दृष्टिकोन त्या मार्गस्थ करण्याच्या दृष्टिकोनातून श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई, आणखीन सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्या लेवलने त्या दृष्टीकोन तयारीला लागलेले आहेत. मग त्या पद्धतीने सांगायचं तर आत्ता भव्य दिव्य अशी मंडप व्यवस्था या ठिकाणी उभारण्याचे चालू केलेलं आहे. आता जवळजवळ मी आता जवळजवळ 15-20 झाले ह्या परिसरातील किंवा महाशिवरात्रीच्या अनुषंगाने जी येणारी जी काम आहे ते आम्ही 15-20 दिवसापूर्वीच या ठिकाणी चालू केलेली आहे. त्यापैकी मंडप व्यवस्था ही स्वतःची व्यवस्था या ठिकाणी आम्ही देवस्थानच्या मालकीची आम्ही या ठिकाणी गेल्या यात्रेच्या वेळी घेतलेली आहे आणि त्यामुळं तो एक चांगल्या प्रकारे विषय मार्गस्थ झालेला आहे आणि त्याचंही आता काम चालू आहे. दुसरी व्यवस्था या ठिकाणी जी कलर काम आहे, रंगकाम आहे, रंगरंगोटी जी आहे ते आमचे मार्गदर्शक किंवा या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवर आम्हाला सल्ला देणारे, आणखीन त्या ठिकाणी आमच्यावर हातात हात घालून काम करणारे आमचे पालकमंत्री हे ह्यांच्या सहकार्यातून आणखीन मार्गदर्शनातून हे भव्यदिव्य कलरकाम, रंगरंगोटी याचं काम जोरात चालू आहे आणि ती रंगरंगोटी एवढ्या म्हणजे पूर्णतः जे काय परिसर आहे, जे काय पूर्ण आजूबाजूची छोटी मोठी जी मंदिरं आहेत, आतून बाहेरून मोठं मंदिर आणि त्याला सगळ्या कलाकुसरी कलरकाम केल्यानंतर एक सुंदर या ठिकाणी त्या ठिकाणी सगळं मनप्रसन्न आणि भाविक भक्तांना आनंद वाटेल, उत्साह वाटेल, समाधान वाटेल अशा प्रकारची रंगरंगोटीचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. त्या ठिकाणी पादचारी पूल किंवा दर्शन रांगा ज्या पुलावरून जाणार आहेत
त्या पादचारी पुलाचं सुद्धा पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदररित्या या ठिकाणी काम चालू आहे. तुम्ही जर बघितलं तर शासकीय काम असं म्हणणार नाही, वैयक्तिक काम जसं आपण स्वतःचं करतो अशा प्रकारे पालकमंत्रीसुद्धा आणि आम्हीसुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पादचारी पुलाचं काम उद्याच्या 25 तारीखपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश कालच्या जी काय आमची ओरसची मीटिंग झाली, सन्माननीय पालकमंत्री आमचे कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजनची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये पूर्ण प्रशासन जिल्ह्याचं, आरोग्य यंत्रणा, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस यंत्रणा किंवा ज्या काय आज गरजेच्या सगळ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित होत्या. दूरसंचालन किंवा हे ज्या काय गोष्टी आहेत, लाईट व्यवस्था असेल, त्या सगळ्या गोष्टींचे त्या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्यांना, प्रत्येक खातेप्रमुखांना आमच्या पालकमंत्र्यांनी सक्त आदेश दिलेले आहेत की येणाऱ्या भावी भक्ताला कुठलंही कमतरता होणार नाही. त्यांच्या सगळं आरोग्याची या पूर्ण याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपला कुठलंही खातं किंवा कुठलंही साईट त्या ठिकाणी कमी पडणार नाही अशा प्रकारचे सक्त आदेश आमच्या पालकमंत्र्यांनी सर्व खात्यांना, सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही उद्या येणारे जे काय भरगच्च गर्दी किंवा आणि काय असेल त्या लोकांनासुद्धा या ठिकाणी शिस्तीत दर्शन मिळावं, चांगल्या प्रकारे मनप्रसन्न, आनंदी समाधान व्हावं आणि त्याप्रकारे दर्शन मिळावं अशा प्रकारचे ते पण नियोजन आम्ही आमच्या ग्रामस्थांना, ते कसं आमच्या गावच्या 4 वाड्या आहेत आणि 4 वाड्याप्रमाणे स्वयंसेवक जवळजवळ एका पाळीला 3 तासाची पाळी असते, 200 ते 250 स्वयंसेवक या ठिकाणी कार्यरत असतात. त्या ठिकाणी त्याप्रमाणे आम्ही वाडीवार पत्र देऊन प्रत्येक वाडीने त्या स्वयंसेवक किंवा त्या स्वयंसेवकांचं किंवा त्या दर्शन रांगाचं नियोजन एकदम जबरदस्त करण्याच्या दृष्टिकोनानं आमच्या 4ही वाड्या म्हणजे आमचं पूर्ण गाव लागलेलं आहे. त्यात ग्रामपंचायतसुद्धा हातात हात घालून आम्ही देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे सेवा मंडळ मुंबई आणि आमचे सर्व ग्रामस्थ आणि आमचे सर्व देवसेवक हे त्या दृष्टिकोनाने येणाऱ्या 15, 16, 17च्या महाशिवरात्रीच्या निमित्त सर्व गुणसंपन्न तयारीला हातात हात घालून कामाला लागलेले आहेत आणि ती सगळी व्यवस्था चांगल्या प्रकारे मार्गस्थ होईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्यानंतर जे कुणकेश्वरला येणारे जे सर्व रस्ते आहेत, टोटली सर्व रस्ते ते चांगल्या प्रकारे साईडपट्टी असेल किंवा कुठे खड्डा असेल, कुठल्याही येणाऱ्या भाविक भक्ताला जराही त्याचा त्रास होणार नाही, प्रवासाचा त्रास होणार नाही अशा प्रकारचे आदेश आमच्या पालकमंत्र्यांनी त्या बांधकाम विभागाला दिलेले आहेत, संबंधित खात्याला, संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. अशा प्रकारे त्यानंतर पार्किंग व्यवस्था आता बघितलं तर कालचा जो डिसेंबरचा शेवटचा जो आठवडा गेला तो हजारो भाविक भक्तगण जवळजवळ 3-3, 4-4 तास इथं उभं राहून दर्शन घेत होते. एवढी मोठी गर्दी आणि एवढा मोठा कायापालट या ठिकाणी झालेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून पार्किंग व्यवस्था आम्ही जे इकडनं मालवण आणि ह्या बाजून जी येणारी जी वाहनं आहे त्यासाठी MTDCच्या खाली आणि त्याच्या पुढे तिकडे पार्किंग व्यवस्था केलेली आहे. या बाजूने रत्नागिरी म्हणा किंवा कार्यपाटण किंवा ह्या बाजूची पूर्ण जी वाहनं येणारी आहेत, नांदगावपासून जी वाहनं येणारी ती आपण जी ST शेड असते, STचा जो वरती डेपो असतो त्या ठिकाणी जवळजवळ 3-4 ठिकाणी त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर इकडून जे देवगडसून जे काय सागरी मार्गाने जी वाहनं येणारी आहेत त्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा मंदिराच्या पाठीमागे 3 ते 4 ठिकाणी वाहनतळ आम्ही केलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही भाविकाला, भक्तगणांना किंवा कुठल्याही वाहनाला त्याचा त्रास होणार नाही अशा प्रकारची काळजी आम्ही ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि देवस्थान ट्रस्टने प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष दाखवून घेतलेले आहे. आणि बोलायचं झालं तर या दृष्टिकोनातून मी आत्ताच्या आमच्या हॉटेल व्यावसायिकांना फ्रॉड व्यक्तींकडून वकिलाची नोटीस पाठवून धमकावण्याचे प्रकार सुरू आहेत. अशा नोटिसींना आपण भीक घालत नसून त्यांना उपटून टाकण्याचा इशारा व्यापारी महासंघाचे नितीन वाळके यांनी दिलाय. सध्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निरनिराळे स्कॅम केले जात आहेत आणि ते रोज आपण समाज माध्यमात, वर्तमानपत्रातनं वाचतो. शासन आणि पोलीस यंत्रणा याच्याबद्दल जागरूकता निर्माण करत असते. असाच एक स्कॅम, असाच एक फ्रॉड, पण खूप निराळ्या प्रकारचा हा आता समोर आलेला आहे. विषय असा आहे, मालवणच्या युवा उद्योजिका मीरा भाडगुत यांनी महासंघाकडे एक
तक्रार दाखल केलेली आहे. गेल्या महिन्याच्या 3-4 तारखेला त्यांना पहिल्यांदा एक वकिलामार्फत पाठवली आहे असं भासवणारी एक नोटीस वजा पत्र मीरा माडगूळ यांचं मिराज कान्हा रसोई म्हणून शाकाहारी जेवण देणारं भोजनालय आहे. आणि त्या नोटिशीमध्ये असं नमूद केलं होतं की तुमच्या मिराज कान्हा रसोईमध्ये तुम्ही स्पीकरवरून विविध गाणी लावता आणि तुम्ही प्रसारित करत असलेल्या गाण्यांचा कॉपीराईट आमच्याकडे असल्यामुळे, आमच्या अशिलाकडे असल्यामुळे त्या अशिलाचं नाव त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं ते फोनोग्राफिक परफॉर्मन्स लिमिटेड आणि त्याचं नोंदणीकृत कार्यालय आहे क्रिसेंट टॉवर्स 7वा मजला B68 मीरा इस्टेट ऑफ न्यू लिंक रोड अंधेरी पश्चिम मुंबई 53. आणि या कंपनीकडे तुम्ही लावत असलेल्या गाण्यांचे कॉपीराईट आहे, स्वामित्व हक्क आहे आणि तुम्ही या स्वामित्व हक्काचा भंग करून आमच्याकडनं ही गाणी लावण्याबद्दलची कोणतीही परवानगी न घेता ही गाणी प्रसारित केली, त्याबद्दल तुम्ही दोषास पात्र आहात आणि याबद्दल याच्यावरती तुमच्यावरती कारवाई का करू नये अशा अर्थाचं एक पत्र आहे. त्या पत्रामध्ये एक छोटंसं वाक्य होतं की जर तुमच्याकडे असं काही होत नसेल तर या पत्राकडे दुर्लक्ष करावं. ते पत्र घेऊन महासंघाकडे आल्या. त्या पत्रातील भाषा आणखी एकंदरीतच आतला मजकूर लक्षात घेत आहे, हे खोडसाळपणा आहे हे आमच्या तेव्हाच लक्षात आलं. पण आज त्याच्या संदर्भातली एक महत्वाची घटना घडली की त्यांना पोस्टाच्या मार्फत शिखा दत्ता या तथाकथित वकिलाच्या मार्फत एक नोटीस प्राप्त झाली. त्या नोटिशीमध्ये लीगल नोटीस फॉर इन्फ्रिंजमेंट ऑफ कॉपीराइट अंडर सेक्शन 51 RW 69 ऑफ द कॉपीराइट ऍक्ट 1957 या खाली दिलेली ही नोटीस आणि त्यांच्याकडे त्यांनी 50 लाख रुपयाच्या नुकसान भरपाईची मागणी केली. साहजिकच अशा पद्धतीची वकिलाची नोटीस आणि त्या नोटिशीला आणखीन पुष्ट्यर्थ म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे 2 निकाल या संदर्भातले हे जोडले गेलेले होते आणि जर तुम्ही हे नाही केलं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल वगैरे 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 अशा पद्धतीची भाषा होती. ही नोटीस प्राप्त होताच त्यांनी अर्थातच विधिज्ञाचा सल्ला घेतला, महासंघाकडेही याच्या संदर्भातली तक्रार दाखल केली. मी आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील तमाम हॉटेल व्यावसायिकांना, व्यापाऱ्यांना आणि सर्व नागरिकांनाही सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या आलेल्या नोटिसांचा वापर आपण ज्या पद्धतीने कागदाचा वापर करतो तसाच वापर करावा, कारण या नोटिसांना कसल्याही प्रकारची कायदेशीर पात्रता नाही. या नोटिशीवरती कुठेही कुठल्याही वकिलाचा शिक्का नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उत्तरासाठी किंवा या बाबतीत तुम्ही पुढील संपर्क साधण्यासाठी म्हणून 2 संपर्क क्रमांक दिलेले आहेत. महादेवा बिरादर आणि निलेश क्षीरसागर ह्या 2 नावांचे 2 संपर्क क्रमांक दिलेले आहेत आणि या संपर्क क्रमांकावरती किंवा ईमेलवरती तुम्ही याच्या संदर्भातला संपर्क करा. हे संपूर्णपणे फ्रॉड आहे.
उद्या तुम्ही कोणी संपर्क केला की ते तुम्हाला बोलण्यात गुंतवणार. आयदर त्या फोनवरनं तुमचा फोन हॅक केला जाऊ शकतो, एखादा OTP पाठवला, त्यामुळे काहीही होऊ शकतं. अजिबात घाबरू नका. ही कोण शिखा दत्ता आहे, त्या शिखा दत्ताची शिखा आपण शांतपणे उपटून टाकूया. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा जर आणखी कोणाला आलेल्या असतील तर त्यांनी महासंघाशी जरूर संपर्क करा. मग एकत्रितरित्या याच्या संदर्भातली काय कारवाई करायची याचा निर्णय नजीकच्या मेळाव्यामध्ये जाहीर करू. धन्यवाद. पोलीस करिअर अकॅडमी सावंतवाडीच्या आर्य दिनेश गावडे आणि गणेश अरुण गावडे यांची सैन्य दलात निवड झाली आहे. या निमित्तानं मोठा जल्लोष करत त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. पोलीस करिअर अकॅडमीचे आर्मीमध्ये आमचे टोटल विद्यार्थी उपलब्ध होते. त्यातनं 2 विद्यार्थी क्वालिफाय झालेले ग्राउंडसाठी. त्या दोन्ही विद्यार्थ्यांनी ग्राउंड पूर्ण करून आज दोन्ही विद्यार्थी आमचे यशस्वी झालेले आहेत. आम्हाला अकॅडमीतर्फे त्यांचा अभिमान आहे, तसेच त्यांच्या कुटुंबांकडनं पण त्यांचे कुटुंब इथे उपस्थित आहेत, त्यांना पण अभिमान वाटतो. आमच्या अकॅडमीचे 2 विद्यार्थी यावर्षी आर्मीमध्ये होते आणि दोन्ही विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि हे पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झालेले आहेत. दोघंही आता कॉलेजमध्येच आहेत आणि कॉलेजमध्ये असताना तिथे यशस्वी झालेले आहेत. नमस्कार, माझं नाव आर्य दिनेश गावडे. मी पोलीस करिअर अकॅडमीचा विद्यार्थी आहे. माझा पहिला प्रयत्न होता आर्मीमध्ये. ऋतुराज जळवणेकर सर आणि अक्षय सर यांनी खूप आम्हाला मार्गदर्शन केले, खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळे आज आम्ही झालं आणि माझे आई वडील त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला. मी गणेश अरुण गावडे, पोलीस करिअर अकॅडमीचा विद्यार्थी. अक्षय सर आणि ऋतुराज सर यांनी खूप सपोर्ट केला, त्यामुळे आता आर्मीत सिलेक्ट झालो आहे. आणि माझ्या आईबाबांमुळे सुद्धा त्यांचा पहिल्यापासूनच खूप सपोर्ट होता. पहिल्याच प्रयत्नात इथे सिलेक्ट झालो आहे. तेंडुली गावठाण येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 8चे छप्पर शुक्रवारी 9 जानेवारीला कोसळण्याची घटना घडली. त्यानंतर शाळेच्या उर्वरित काही भागाचे छप्पर सोमवारी 12 जानेवारीला पुन्हा कोसळल्याची घटना घडली. या गंभीर प्रकाराकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. परिणामी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी ग्रामस्थांनी भर उन्हातच शाळा भरवली. या घटनेची तात्काळ दखल आमदार निलेश राणेंनी घेतली. त्यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजय पडते आणि उपविभाग प्रमुख रामचंद्र राऊळ यांच्या माध्यमातून 12 जानेवारीला सायंकाळी शाळेच्या दुरुस्तीसाठी आवश्यक साहित्य शाळेजवळ दाखल करण्यात आलं. शाळेच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ पावलं उचलल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, गावठाण शाळा क्रमांक 8 तसेच समस्त तेंडोली ग्रामस्थांच्या वतीनं आमदार निलेश राणे यांचे आभार मानण्यात आले. सर, काल शाळेचं छप्पर कोसळल्याबद्दल आम्ही जे उन्हात मुलांना घेऊन बसण्याचे जे आंदोलन सुरू केलं होतं, आंदोलन सुरू झाल्यानंतर तात्काळ सर्व यंत्रणा कामाला लागली. या ठिकाणी सन्माननीय आमचे जे दत्ताजी सामंत आहे यांच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर लोक येऊन गेली. तसेच प्रशासन पण या ठिकाणी येऊन दाखल झालं होतं. पण संध्याकाळी खऱ्या अर्थाने दखल घेतली ती सन्माननीय दत्ताजी सामंत यांच्या माध्यमातून आणि आमचे सन्माननीय आमचे रामचंद्र राऊळ आमचे युवा कार्यकर्ते यांच्या माध्यमातून शाळेसाठी जे आवश्यक साहित्य होतं म्हणजे छपराचं ते साहित्य होऊन शाळेकडे पडलेलं आहे. तर मी आमच्या समस्त तेंडोली ग्रामस्थांच्या वतीने आणि पालकांच्या वतीने सन्माननीय दत्ताजी सामंत आणि आमदार निलेश राणे यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. काल या ठिकाणी जे छप्पर पडलं हे आम्हाला कळता क्षणी आम्ही या ठिकाणी मी या ठिकाणी हजर झालो व मी आमचे आमदार निलेशजी राणे साहेब यांना कॉल करून ही बातमी कळवली. त्यांनी तातडीने दत्ता सामंत यांना कॉल केला. तसेच माजी जिल्हा अध्यक्ष संजय पडते यांना हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले काल. पण याची दखल आमदार निलेशजी राणे आणि दत्ताजी सामंत शिवसेना जिल्हा प्रमुख यांनी घेतलेली आहे आणि तातडीने 2 तासाच्या आत सामान या ठिकाणी जे लागणारं छपराचं सामान आहे ते या ठिकाणी पोच झालेलं आहे. त्यांचे निलेशजी राणे साहेब आमदार आणि शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत यांचे जाहीर आभार मानतो. पालक वर्गाचे यांच्यातर्फे मी जाहीर आभार मानतो. दरम्यान शाळेच्या दुरुस्तीचं काम सुरू झाल्यानं शाळा तात्पुरती अन्यत्र हलवण्यात आली. गावचे पोलीस पाटील संजय नाईक यांनी आपल्या जुन्या घरी विद्यार्थ्यांच्या वर्गाची तात्पुरती सोय केली.
जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. इच्छुकांमध्ये यामुळे कमालीची धाकधूक वाढली आहे. मात्र युतीबाबत काय होणार, आघाडीचं काय होणार याकडेही जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. याचा आढावा घेतलाय आमचे कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरोसकर यांनी. नगरपालिका निवडणुकीनंतर जिल्ह्याला वेध लागले आहेत ते म्हणजे आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे. दिनांक 16 जानेवारी ते 21 जानेवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख जाहीर झाली असून 5 फेब्रुवारी रोजी मतदान व 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणीची तारीख जाहीर झाली आहे. खूप मोठ्या कालांतराने निवडणुका लागल्या असून या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. जिल्हा परिषदसाठी आंबरड, बेताळबांबाडे, ओरोस बुद्रुक, पावशी, नेरूळ, देऊळवाडा, तेंडोली, पिंगुळी, घावनाळे, माणगाव हे मतदारसंघ असून या मतदारसंघांमध्ये अनेक इच्छुक उमेदवार आता रिंगणात उतरायसाठी तयार झाले आहेत. नगरपालिका निवडणुकी दरम्यान भाजप व शिंदे सेना यांच्यामध्ये युती झाली नव्हती. मात्र या निवडणुकीला यांच्यामध्ये युती होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निलेश ओरोसकर, कोकण 7 लाईव्ह, कुडाळ. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावंतवाडी नगर परिषदेवर भाजप राज. आमदार निलेश राणेंची तत्परता, शाळेची छपराची दुरुस्ती आणि हॉटेल व्यावसायिकांना नोटिसा पाठवून धमकी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.